जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला हा वाला व्हिडिओ आवडला असेल भावांनो तर लाईक करू शकता तुम्ही या वाला व्हिडिओला. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल भावांनो आतापर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करा, कारण की ते रोजच आपण अशाच प्रकारची कडक स्टेटस एडिटिंग करत असतो भावांनो. आणि याची नोटिफिकेशन तुम्हाला जर हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब आणि बेल ऑलवर सेट करावं लागणार आहे. तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लवकर मिळून जाईल आणि तुम्ही अशाच प्रकारचे कडक व्हिडिओ बनवू शकाल. तर जर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल भावांनो तर आवश्यकता असेल तर फक्त मटेरियल आणि जे आपण शेक प्रेसेट बेंचमार्क प्रोजेक्टचे म्हणजे त्या सगळ्या वस्तूची जे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. आता आपल्याला सिम्पली जर तुम्हाला झंझट नसेल करायचं आणि डायरेक्टली जर तुम्हाला हा वाला डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाला डायरेक्टली जाऊ शकता. इंस्टाला आपण डायरेक्टली आपण डेमो व्हिडिओ पण पोस्ट करत असतो आणि स्टोरी वगैरे सर्व अपडेट राहत असतो. तर तुम्हाला इंस्टाला पण नक्की फॉलो करा. इंस्टा आय डी स्क्रीनवर शो होत आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया जराही वेळ न घालवता. सिंपली आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा भावांनो. याच्यात बीट तुम्हाला सगळ्या प्रकारचे लावून दिलेले आहेत मी. याच्यात फक्त तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत भावांनो आणि आपला व्हिडिओ त्याच्यानंतर काही शेक प्रेसेट वगैरे लावून इथून बनवून होऊन जाईल रेडी. तर सुरुवातीला आपण फोटो ॲड करणं चालू करायचे आहेत भावांनो. मी सगळे फोटो यूज नाही करणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगून देतो भावांनो की सगळे जर फोटो मी यूज केले तर आपला व्हिडिओ 1 घंट्याचा बनून जाईल भावांनो. आणि एवढा मोठा व्हिडिओ मला नाही बनवायचा आहे, ठीक आहे. तर मी थोडेसेच काही फोटो यूज करेल, थोडे पण एवढे करून घेईल भावांनो की तुम्हाला व्हिडिओ बनवायचा कसा असेल ते समजून जाईल. तर ठीक आहे, आपण सुरुवातीला फक्त इथून आपल्याला फोटो शोधून घ्यायचे आहेत भावांनो. फोटो मिळालेले आहेत आपल्याला. तर फोटो आपल्याला अशा प्रकारे ॲड करायचा भावांनो. जो हावाला बटन आहे त्याच्यावर यायचा, नंतर जो हा काही बटन आहे याच्यावर येऊन आपल्याला फोटो कट करून घ्यायचा. तर सिंपली आपल्याला साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने अशा प्रकारे आपण फोटो सिलेक्ट करू शकतो. काही फोटो असे असतील भावांनो की जे स्क्रीनला ॲडजस्ट होतील नाही, तर ते मी तुम्हाला सांगून देतो की कशा प्रकारे सेट करायचं आहे त्याला. आपल्याला हावाला बटन दाबून हावाला फोटो कट करून घ्यायचा. आता हावाला फोटो बरोबर स्क्रीनला ॲडजस्ट नाही झालेला आहे, तुम्हाला पाहायला मिळतच आहे. तर आपल्याला त्याचा जो हावाला बटन आहे भावांनो, जो 3 डॉटेडवाला बटन त्याच्यावर येऊन आपल्याला याला फिल स्क्रीन करून घ्यायचा, म्हणजेच की तो वाला फोटो बरोबर आपल्या स्क्रीनला ॲडजस्ट होऊन जाईल. आणि काही फोटो असे असतील भावांनो की आता हे फिल स्क्रीन झाल्यानंतर पण बरोबर फिल होत नाही, तर त्यासाठी आपल्याला मूव आणि ट्रान्सफर नावाच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि आपल्याला सिंपल याला अशा प्रकारे झूम आउट करून घ्यायचा आहे. नंतर आपण इथून फोटो ॲड करून घेऊ भावांनो थोडेसे. आता आपल्याला सिंपली मी फोटो इथून सोडून देतो भावांनो आणि इथून ॲड करणं चालू करतो. तुम्हाला सगळे फोटो यूज करायचे आहे भावांनो, ठीक आहे. मी सगळे याच्यासाठी नाही करत आहे भावांनो, कारण की व्हिडिओ खूपसा मोठा होऊन जाईल. तर मी फोटो इथून याच्यासाठी सुरू करत आहे, कारण की इथं आपल्याला वेगळे इफेक्ट लावायचे आहेत, ठीक आहे. तर ते इफेक्ट कसे लावायचे आहेत ते तुम्हाला नक्की समजून जाईल भावांनो. तर आणखी आपण इथून सोडून देतो भावांनो. इथून मी तुम्हाला समजून सांगूनच देईल की कशा प्रकारचं असणार आहे. परत आता आपल्याला 24 सेकंडपासून फोटो ॲड करणं चालू करतो. तर खूप सोप्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवायचा तुम्हाला मी सांगून देईल भावांनो. तर जर तुम्ही यावाल्या मॉडेलचे फोटो किंवा बनवसाल भावांनो तर इंस्टाला मॅडमला, ज्याचं नाव आहे भावांनो की आपलं अंकिता भगत मॅम, तर तुम्हाला यांची व्हिडिओ बनवायचं असेल तर तुम्ही मला पण स्टोरीला टॅग कराल प्लीज. तर आपण थोडेसे एक भावांनो आणखी इथून काही फोटो ॲड करून घेऊया. तर आपण इथून एक फोटो सोडून देऊन भावांनो एक मोठा फोटो आपण इथून ॲड करून घेऊया, ठीक आहे, 28 सेकंडचा. तर भावांनो फक्त तुम्हाला इथून काय करायचं आहे, सगळे फोटो यूज करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ बनवायचा कसा असेल ते तुम्हाला स्वतःला पण समजून जाईल, ठीक आहे. तर आता आपण भावांनो ठीक आहे एवढे फोटो इथून ॲड केलेले आहेत. तर मी रँडम फोटो यूज केलेले आहेत भावांनो. तुम्हाला सगळे फोटो सुरुवातपासून घ्यायचे आहे. आता आपल्याला पहिल्याला बीटवर आल्यानंतर भावांनो एक इथून ब्लॅक स्क्रीन फोटो यूज करून घ्यायचा आहे. तर त्यावेळेला ब्लॅक स्क्रीन फोटोची लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर तो आपल्याला ब्लॅक स्क्रीन फोटो यूज करून घ्यायचा आहे भावांनो. तर आपल्याला शेक इफेक्ट कुठे ॲड करायचे आहे ते नक्की लक्षात ठेवा भावांनो, कारण की मोठा व्हिडिओ आहे आणि मोठा व्हिडिओत खूप सारे इफेक्ट पेस्ट करणं थोडासा मुश्किल गोष्ट आहे भावांनो. बट जर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्णपणे बघाल तर तुम्हाला कसं बनवायचं असेल ते समजून जाईल. तर हावाला ब्लॅक स्क्रीन फोटो आपण जिथपर्यंत बीट आपल्याला ॲड केलेला आहे तिथपर्यंत यावाला ब्लॅक स्क्रीन फोटोला घेऊन जायचा आहे. नंतर त्यावाला ब्लॅक स्क्रीन फोटोला थोडासा खाली ॲडजस्ट करून घ्यायचा भावांनो इथून येऊन. तर अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा. आता आपल्याला सुरुवातीला येऊन एक इथून ओव्हरले इफेक्ट यूज करून घ्यायचा भावांनो. जो ओव्हरले इफेक्ट हा असणार आहे त्याला आपल्याला सिंपली फिल स्क्रीन करून घ्यायचा. फिल स्क्रीन झाल्यानंतर आपल्याला इथून याला कट करून घ्यायचा.
आता एक आपण याच्यावर एक इमोजी यूज करून घेऊ भावांनो. इमोजीची लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेलीच आहे. तर हे इमोजी आपल्याला इथून यूज करायचा आहे भावांनो. या इमोजीला आपल्याला सिम्पली थोडंसं अशा प्रकारे खाली घेऊन जायचं. खाली म्हणजे याची साईज थोडी कमी करून घ्यायची आणि यावाल्या इमोजीला अशा प्रकारे ओढून घ्या, म्हणजे आपल्या पहिल्यावाल्या बीटपर्यंत घेऊन जायचं आहे. आता आपल्याकडे भावांनो सगळे फोटो, सगळे JPG सगळे PNG इथून ॲड केलेले आहेत आपण. आता फक्त आपल्याला याच्यात शेक इफेक्ट लावायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून होऊन जाईल रेडी. तर ठीक आहे, आपण तर शेक लावूया भावांनो. शेक इफेक्टची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर शेक प्रेसेट काय अशा प्रकारात असणार आहे भावांनो. याच्यात 4 प्रकारचे इफेक्ट आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला 4 फोटो दिलेले आहेत. 4 फोटोला वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट. तर आता आपल्याला सिम्पली पहिलावाला इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा. पहिलावाला इफेक्ट कॉपी झाल्यानंतर भावांनो आपल्याला इथून याला म्हणजे मेन प्रोसेसला यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर आता लगेच आपल्याला मेन प्रेसेटला यायचा आहे भावांनो. आणि जेवढे काही भावांनो तुम्हाला सिम्पली इथपर्यंत फोटो पाहायला मिळतील, म्हणजे 17 सेकंडपर्यंत भावांनो, जो 17.3 आहे. तर इथून तर या सगळ्या फोटोला हा वाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण लवकरात लवकर तसं करून घेऊया. तर इफेक्ट पेस्ट करेपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल भावांनो तर लाईक नक्की करा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल भावांनो तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करू शकता, कारण की इतकं खतरनाक तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतो भावांनो. आणि जर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक वगैरे जर करत नसाल तर त्या गोष्टीचं काही व्हॅल्यू बनत नाही मित्रांनो. ठीक आहे, तर थोडा मोटिवेट पण होतो भावांनो जर लाईक वगैरे आपल्या चॅनलला पाहायला मिळाले तर. आता तुम्हाला सगळे इथूनपासून पूर्ण फोटो इथून ॲड करायचे असेल, त्या सगळ्या फोटोला हाच वाला इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे. आणि जो 16.28 सेकंडचा जो फोटो आहे भावांनो त्याला आपण इथून फोटो पेस्ट करायचा आहे. आता तुम्हाला एक इथून मोठा फोटो पाहायला मिळेल भावांनो. 17 सेकंड 17.5 पासून तर 17.5 पासून ते 17.19 जो आपल्याला हा एक सेकंड म्हणजे 1 मिनिटाचा 1 सेकंदाचा जो फोटो आहे त्यावाल्या फोटोला आपल्याला इफेक्ट कोणताच पेस्ट नाही करायचा आहे. आता आपल्याला सिम्पली भावांनो 18 सेकंडपासून तर इथून दुसरावाला इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर तो आपण इथून करून घेऊया भावांनो. दुसऱ्या नंबरचा फोटो सिलेक्ट करायचा, इफेक्ट कॉपी करायचा, मेन प्रेसेटला यायचं आहे भावांनो. आपल्या मेन प्रेसेटला आल्यानंतर भावांनो आपल्याला सिम्पली तर आता आपल्याला 18 सेकंडपासून भावांनो 18 सेकंडला येईल आपण. आणि इथून जेवढे काही भावांनो इथून आता आपल्याला काही छोटे फोटो पाहायला मिळेल. ठीक आहे, तर हे इथून आपल्याला 25.8 पर्यंत भावांनो इथून छोटे फोटो पाहायला मिळतील. तर 8 ते 10 फोटो आपले छोटे छोटे फोटो असतील. तर त्याला आपल्याला दुसरावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. याच्या मध्यातल्या सगळ्या फोटोला हा वाला इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर 18 सेकंडपासून तर समोरच्या सगळ्या फोटोला हा वाला इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट आपण पेस्ट केलेला आहे. थोडा व्हिडिओ किचकट झालेला आहे असं मला पण वाटतं आहे. आय होप तुम्हाला पण वाटतच असेल. तर 24 ठीक आहे, आपण 25पर्यंत केलेला. 18 ते 25 जेवढे काही फोटो येतील भावांनो दुसऱ्या नंबरचा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून 10 ते 12 फोटो भावांनो आपल्याला छोटे पाहायला मिळतील. तर त्यासाठी आपल्याला तिसरा इफेक्ट आपल्याला इथून पेस्ट करायचा आहे. तर मेन प्रोजेक्टला येईल भावांनो आणि छोटे छोटे फोटो बघून घेऊ आपण. 25 सेकंडच्या नंतरचे जेवढे काही छोटे छोटे फोटो आहेत तर हे आपल्याला इथून छोटे फोटो पाहायला मिळतील. 25.14 त्याच्यानंतरचे आपल्याला आणखी काही फोटो पाहायला मिळेल. त्या सगळ्या फोटोला हा वाला इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. म्हणजे छोटे फोटो आपल्याला इथून पाहायला मिळेल भावांनो. एक लगेच मोठा फोटो असेल त्याला आपल्याला दुसरावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तो ब्लिंक इफेक्ट असणार आहे. तुम्ही जेव्हा सॉन्ग स्वतःहून ऐकाल भावांनो तुम्हाला ते स्वतःहून समजायला चालू होऊन जाईल. ठीक आहे, आता आपल्याला एवढे पण इथूनपासून तर आपल्याला हा वाला इफेक्ट इथून पेस्ट करायचा असेल. तर यावाल्या फोटोला आपल्याला जो लास्टवाला जो इफेक्ट आहे तो आपल्याला इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर याच्यात आपण ब्लिंक इफेक्ट ॲड केलेला आहे भावांनो. तर हे आपल्याला सिम्पली कॉपी करायचा आहे. कॉपी झाल्यानंतर भावांनो जो हा वाला फोटो आहे त्याला आपल्याला 2 फोटोला सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे 2 फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. जो आपल्याला 17 सेकंडचा जो काही फोटो आहे तो मोठा फोटो त्याला आपल्याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात मोठा फोटो जो आपला इथून सुरू झालेला आहे तो 28 सेकंडपासून तर 30 सेकंडपर्यंत जो 2 सेकंडचा जो फोटो आहे तो आपल्याला हा वाला इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर आपला इथे व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे बनवून रेडी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा यावाल्या व्हिडिओला आणि जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.